नमस्कार मित्रांनो. सोमवारी म्हणजेच 25 तारखेला फिजिक्सचा पेपर असणार आहे. तर आज आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बघणार आहोत. तर सेक्शन 1मध्ये पहिला चॅप्टर येतो सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशनमध्ये काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. उदाहरण एक्सेलरेशन इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन किंवा बँकिंग ऑफ रोड्स किंवा इक्वेशन फॉर वेलॉसिटी अँड एनर्जी ॲट डिफरंट पोझिशन्स इन वर्टिकल सर्क्युलर मोशन. हे असे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. इम्पॉर्टंट क्वेश्चन्स जर म्हणाल तर उदाहरण फॉर अ पार्टिकल परफॉर्मिंग युनिफॉर्म सर्क्युलर मोशन v is equal to omega cross r. Obtain an expression for linear acceleration of the particle performing uniform circular motion. तर ह्या प्रकारचा प्रश्न असू शकतो. किंवा obtain an expression for equation for maximum safety speed for vehicle moving on the curved banked road. हा बँकिंग ऑफ रोड्सला रिलेटेड आहे. तिसरा प्रश्न जो इम्पॉर्टंट आहे तो आहे अ पार्टिकल ऑफ मास m just completes the vertical circular motion. Derive an expression for difference in tensions at highest and lowest point. तर असे काही क्वेश्चन्स येऊ शकतात. किंवा सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय किंवा सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणजे काय, अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा येऊ शकतात. नेक्स्ट जो चॅप्टर आहे तो आहे ग्रॅव्हिटेशन. ग्रॅव्हिटेशनमध्ये इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, त्याच्यानंतर केपलर्स लॉ, त्यानंतर व्हेरिएशन ऑफ जी. हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. क्वेश्चन्स म्हणाल तर स्टेट केपलर्स लॉ ऑफ ऑर्बिट अँड लॉ ऑफ इक्वल एरियाज, अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. किंवा डिराइव्ह अन एक्सप्रेशन फॉर एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲट डेप्थ डी बिलो द अर्थ सरफेस. एक प्रॉब्लेम पण मार्च 2017मध्ये विचारलेला. अ होल इज ड्रिल्ड हाफ वे to the center of the earth. A body is dropped into the hole. How much will it weigh at the bottom of the hole if the weight of the body on the earth's surface is 350 न्यूटन. अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात ग्रॅव्हिटेशनमधून. त्यानंतर तिसरा चॅप्टर आहे डिराइव्ह अन एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी when the rigid body is rolling on a horizontal surface without slipping. Hence find kinetic energy for a solid sphere. किंवा state and prove theorem of parallel axis. आता पॅरलल ॲक्सिस आणि परपेंडिक्युलर ॲक्सिसचे हे जे दोन थिअरम आहेत त्याच्यापैकी एक कोणता तरी बऱ्याच वेळेला विचारतात. एक तर पॅरलल ॲक्सिसवरती विचारतील किंवा परपेंडिक्युलर ॲक्सिस. त्यानंतर चौथा प्रश्न एक हा प्रॉब्लेम आहे मार्च 2017मध्ये विचारलेला. सॉलिड स्फिअर ऑफ मास 1 kg रोल्स ऑन द टेबल विथ अ लिनियर स्पीड 2 meters per second. फाइंड इट्स टोटल कायनेटिक एनर्जी. ठीक आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. टॉपिक्स जर म्हणाल तर रोलिंग मोशन हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्याच्यानंतर थिअरम ऑफ पॅरलल अँड परपेंडिक्युलर ॲक्सिस. ॲप्लिकेशन्स महत्त्वाचे आहेत रोटेशनल मोशनमध्ये. उदाहरण रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय आहे, किंवा स्फिअरचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय. आता हे सगळे ॲक्सिस कुठून पास होते त्याच्यावरती पण अवलंबून आहे. तर हे ॲप्लिकेशन्स महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर चौथा जो चॅप्टर इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे ऑसिलेशन्स मार्क्ससुद्धा जास्त आहेत इतर चॅप्टरच्या तुलनेत. आता याच्यावरती टॉपिक्स महत्त्वाचे म्हणाल तर कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ पार्टिकल, सिम्पल पेंड्युलम, हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. प्रश्न कोणत्या प्रकारचे येऊ शकतात तर स्टेट अँड एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी ॲट डिस्प्लेसमेंट एक्स फॉर अ पार्टिकल परफॉर्मिंग लिनियर SHM. रिप्रेझेंट दॅम ग्राफिकली. फाइंड द डिस्प्लेसमेंट ॲट विच कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. किंवा डिफाईन अँड आयडियल सिम्पल पेंड्युलम. शो दॅट अंडर सर्टन कंडिशन सिम्पल पेंड्युलम परफॉर्म्स लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन. तर अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात ह्या चॅप्टरमधून. पाचवा चॅप्टर आहे इलॅस्टिसिटी. इलॅस्टिसिटीमध्ये महत्त्वाचे टॉपिक्स कोणते आहेत तर स्ट्रेस आणि स्ट्रेनचे डेफिनेशन्स, किंवा हुक्स लॉ, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मॉड्युलस आहेत. यामध्ये यंग्स मॉड्युलस आहे, बल्क मॉड्युलस आहे. ह्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. किंवा बिहेवियर ऑफ मेटल वायर अंडर इन्क्रीजिंग लोड, अशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. जर एक मार्काचं विचारलं तर डिफाईन करायला सांगते. लॉन्जिट्युडनल स्ट्रेन म्हणजे काय, किंवा लॉन्जिट्युडनल स्ट्रेस म्हणजे काय, व्हॉल्यूम स्ट्रेस म्हणजे काय, व्हॉल्यूम स्ट्रेन म्हणजे काय, शिअरिंग स्ट्रेस म्हणजे काय, शिअरिंग स्ट्रेन म्हणजे काय. किंवा जसं मी म्हटलं की यंग्स मॉड्युलसवरती एखादा प्रश्न येऊ शकतो. किंवा पुसॉन रेशिओ म्हणजे काय, ज्याला काही जण पॉयझन रेशिओ म्हणतात. पॉयझन नाही, पुसॉन रेशिओ आहे. एक्सप्लेन द टर्म्स, इलॅस्टिक लिमिट, यील्ड पॉईंट, ब्रेकिंग स्ट्रेस, ब्रेकिंग पॉईंट. हे जे दुसरा प्रश्न आहे इथे, हा दुसरा प्रश्न जो आहे तो
8व्या टॉपिकला रिलेटेड आहे. इलॅस्टिसिटीमध्ये जो 8वा टॉपिक आहे, बिहेवियर ऑफ मेटल वायर अंडर इन्क्रीजिंग लोड, त्या टॉपिकला रिलेटेड आहे. त्याच्यानंतर आपला 6वा जो चॅप्टर आहे तो म्हणजे सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शनमध्ये सरफेस टेन्शनला रिलेटेड डेफिनेशन एखादी येऊ शकते, किंवा कॅपिलॅरिटी म्हणजे काय, कॅपिलरी ॲक्शन म्हणजे काय, अशा प्रकारचे टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत. डिराईव्ह द रिलेशन बिटवीन सरफेस टेन्शन अँड सरफेस एनर्जी पर युनिट एरिया, हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे. किंवा एक्सप्लेन द राईज ऑफ लिक्विड इन कॅपिलरी ऑन द बेसिस ऑफ प्रेशर डिफरन्स. आता हा जो आहे तो 5व्या टॉपिकला रिलेटेड आहे. सरफेस टेन्शनमध्ये 5वं टॉपिक कॅपिलॅरिटी अँड कॅपिलरी ॲक्शन. किंवा ड्रॉ अ नीट लेबल डायग्राम फॉर लिक्विड सरफेस इन कॉन्टॅक्ट विथ अ सॉलिड व्हॅन द अँगल ऑफ कॉन्टॅक्ट इज एक्यूट. हा मार्च 2017मध्ये विचारला होता. त्याच्यानंतर 7वा जो चॅप्टर आहे तो आहे वेव्ह मोशन. डिराईव्ह अन एक्सप्रेशन फॉर वन डायमेन्शनल सिम्पल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह, एक्सप्रेस इट इन डिफरंट फॉर्म्स. डिफरन्शियल फॉर्म पाहिजे, इथे डिफरंट फॉर्म लिहिले मी. तर असा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, किंवा डोपलर इफेक्टला रिलेटेड प्रश्न विचारू शकतात. मित्रांनो, डोपलर इफेक्ट खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. त्याच्या ॲप्लिकेशनचा विचार करता, म्हणून तो एक्झाममध्ये पण येण्याची शक्यता असते. किंवा फॉर्मेशन ऑफ बिट्स हा सुद्धा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे, जो 5वा आहे वेव्ह मोशनमध्ये. त्याच्यानंतरचा चॅप्टर आहे स्टेशनरी वेव्ज. स्टेशनरी वेव्हमध्ये एखादा प्रश्न फ्रिक्वेन्सी डिटरमाइन करायला विचारू शकतात, डिराईव्ह करायला. अ वायर ऑफ डेन्सिटी रो अँड यंग्स मॉड्युलस वाय इज स्ट्रेच्ड बिटवीन टू रिजिड सपोर्ट सेपरेटेड बाय अ डिस्टन्स एल अंडर टेन्शन टी. डिराईव्ह अन एक्सप्रेशन फॉर इट्स फ्रिक्वेन्सी इन फंडामेंटल मोड. आणि प्रूव्ह करायला सांगतील एन इज इक्वल टू 1/2L स्क्वेअर रूट ऑफ YL/ρL वेअर सिम्बॉल्स हॅव देअर युज्युअल मिनिंग्स. अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. किंवा विथ अ नीट लेबल डायग्राम शो दॅट ऑल हार्मोनिक्स आर प्रेझेंट इन एन एअर कॉलम कंटेंड इन अ पाईप ओपन ॲट बोथ एंड्स. डिफाईन एंड करेक्शन. किंवा डिफरन्शिएट बिटवीन फ्री अँड फोर्स्ड व्हायब्रेशन, हा जो 4थ्या टॉपिकमधला हा प्रश्न आहे. डिफरन्शिएट बिटवीन फ्री अँड फोर्स्ड व्हायब्रेशन. त्याच्यानंतर 4था प्रश्न हा 2017मध्ये पण विचारला होता. ट्रान्सवर्स वेव्ह इज प्रोड्यूस्ड ऑन अ स्ट्रेट स्ट्रिंग 0.9 मीटर लॉंग अँड फिक्स्ड ॲट इट्स एंड. फाइंड द स्पीड ऑफ द ट्रान्सवर्स वेव्ह वेन द स्ट्रिंग व्हायब्रेट्स वाईल एमिटिंग सेकंड ओव्हरटोन ऑफ अ फ्रिक्वेन्सी 324 हर्ट्स. ठीक आहे. तर स्टेशनरी वेव्हमध्ये अशा प्रकारचे प्रॉब्लेम किंवा अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. इम्पॉर्टंट टॉपिक म्हणाल तर फॉर्मेशन ऑफ स्टेशनरी वेव्ह ऑन स्ट्रिंग, कॅपिलॅरिटी अँड कॅपिलरी ॲक्शन, फ्री अँड फोर्स्ड व्हायब्रेशन, हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. ठीक आहे. नेक्स्ट जो चॅप्टर आहे तो आहे कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. याच्यामध्ये इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहेत तर मीन फ्री पाथ, मॅक्सवेल डिस्ट्रीब्युशन, डेरिव्हेशन ऑफ बॉयल्स लॉ, त्याच्यानंतर परफेक्टली ब्लॅक बॉडी, स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन, हे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. प्रश्न म्हणाल तर शो दॅट RMS वेलॉसिटी ऑफ गॅस मॉलिक्यूल इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू इट्स स्क्वेअर रूट ऑफ इट्स ॲब्सोल्यूट टेम्परेचर, हा एक प्रश्न आहे. किंवा ड्रॉ अ नीट लेबल डायग्राम फॉर फेरीज परफेक्टली ब्लॅक बॉडी. प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतात. उदाहरण, बॉडी कूल्स ॲट द रेट ऑफ 0.5 डिग्री सेंटीग्रेड पर मिनिट when it is 25 degree centigrade above the surrounding. Calculate the rate of cooling when it is 15 degree centigrade above the same surroundings. किंवा एखादा थिओरिटिकल प्रश्न येऊ शकतो. शो ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ एनर्जी डिस्ट्रीब्युशन स्पेक्ट्रम ऑफ परफेक्टली ब्लॅक बॉडी. तर परफेक्टली ब्लॅक बॉडी हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे ह्या चॅप्टरमधला. मॅक्सवेल डिस्ट्रीब्युशन, मीन फ्री पाथ, डेरिव्हेशन ऑफ बॉयल्स लॉ, हे असे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. प्रॉब्लेमची तयारी करताना सॉल्व प्रॉब्लेम जरी तुम्ही करून गेलात तर तुम्हाला हेल्पफुल होईल एक्झामला. त्याच्यानंतर आहे सेक्शन 2. सेक्शन 2मध्ये 10वा जो चॅप्टर आहे तो आहे वेव्ह थिअरी ऑफ लाईट. याच्यातले इम्पॉर्टंट टॉपिक आहेत रिफ्रॅक्शन ऑफ अ प्लेन वेव्ह फ्रंट ॲट अ प्लेन सरफेस, किंवा प्लेन पोलराइज लाईट, ब्रूस्टर्स लॉ, अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक आहे. आणि वेव्ह थिअरीमधला डॉपलर इफेक्ट. डॉपलर इफेक्ट साऊंडसाठी पण आहे, लाईटसाठी पण आहे, तर तो याच्यामध्ये आहे. लाईटचा रिलेटेड जो डॉपलर इफेक्ट आहे, लाईटला रिलेटेड, तो ह्या चॅप्टरमध्ये आहे वेव्ह थिअरीमध्ये. प्रश्न कोणत्या प्रकारचे येऊ शकतात. एक्सप्लेन द टर्म प्लेन ऑफ पोलरायझेशन अँड प्लेन ऑफ व्हायब्रेशन, हा 8व्या टॉपिकमधला आहे. किंवा ऑन द बेसिस ऑफ ह्युजन्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट प्रूव्ह दॅट द वेलॉसिटी ऑफ लाईट इन अ रेअरर मीडियम इज ग्रेटर दॅन द वेलॉसिटी ऑफ लाईट इन डेन्सर मीडियम. अशा प्रकारचे प्रश्न या चॅप्टरमधून येऊ शकतात.
त्याच्यानंतर आपला 11वा जो चॅप्टर आहे इंटरफेरन्स अँड डिफ्रॅक्शन. याच्यामध्ये यंग्स एक्सपेरिमेंट अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरा टॉपिकसुद्धा आहे कंडिशन्स फॉर प्रोड्युसिंग स्टडी स्टेट इंटरफेरन्स पॅटर्न किंवा बायप्रिझमला रिलेटेड एक टॉपिक आहे मेजरमेंट ऑफ वेवलेंथ बाय बायप्रिझम एक्सपेरिमेंट. रेलेस क्रायटेरियन पण अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तर या टॉपिकमध्ये एखादा प्रश्न येऊ शकतो. उदाहरण डिस्क्राईब यंग्स एक्सपेरिमेंट असं येऊ शकतो प्रश्न, किंवा स्टेट कंडिशन्स फॉर गेटिंग स्टेडी स्टेट इंटरफेरन्स पॅटर्न, किंवा रेलेस क्रायटेरियनला रिलेटेड स्टेट अँड एक्सप्लेन रेलेस क्रायटेरियन. बायप्रिझमला रिलेटेड डिस्क्राईब बायप्रिझम एक्सपेरिमेंट टू फाइंड वेवलेंथ ऑफ अ मोनोक्रोमॅटिक लाईट, ड्रॉ नेसेसरी रे डायग्राम फॉर मॅग्निफाईड अँड डिमिनिश्ड इमेजेस ऑफ व्हर्च्युअल सोर्सेस. अशा प्रकारचे प्रश्न इंटरफेरन्स अँड डिफ्रॅक्शनमधून येऊ शकतात. त्याच्यानंतर 12वा टॉपिक आहे इलेक्ट्रोस्टॅटिक्स. स्टेट अँड एक्सप्लेन गॉसेस थिअरम इन इलेक्ट्रोस्टॅटिक्स, किंवा एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ कॅपॅसिटर, किंवा ड्रॉ अ नीट लेबल डायग्राम ऑफ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर कम्प्लिटली फिल्ड विथ अ डायइलेक्ट्रिक. एखादा प्रश्न वॅन डी ग्राफ जनरेटर अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती एखादा प्रश्न येऊ शकतो. डिस्क्राईब कन्स्ट्रक्शन वर्किंग अँड युजेस ऑफ वॅन डी ग्राफ जनरेटर. ठीक आहे, तर हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत 12वा जो चॅप्टर आहे त्याच्यामधले. गॉसेस थिअरम, ॲप्लिकेशन ऑफ गॉसेस थिअरम, कन्सेप्ट ऑफ कॅपॅसिटर, कन्सेप्ट ऑफ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर, कॅपॅसिटर्स इन सिरीज अँड पॅरलल, आणि वॅन डी ग्राफ जनरेटर. हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. कॅपॅसिटर इन सिरीज अँड पॅरलल याच्यावरती प्रश्नसुद्धा येऊ शकतात. तुम्हाला 2 किंवा 3 कॅपॅसिटरच्या व्हॅल्यूज दिल्या असतील, ते सिरीजमध्ये केले असतील कनेक्ट, आणि मग त्याची इक्विव्हॅलेंट कॅपॅसिटन्स काय ते कॅल्क्युलेट करायला सांगतील. तर त्याचे फॉर्म्युले आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत. उदाहरण सिरीजमध्ये असेल तर 1/c इज इक्वल टू 1/c1 प्लस 1/c2 डॉट डॉट डॉट, किंवा पॅरललमध्ये असेल तर c इज इक्वल टू c1 प्लस c2 प्लस डॉट डॉट डॉट. अशा प्रकारचे हे फॉर्म्युले आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर 13वा जो चॅप्टर आहे करंट इलेक्ट्रिसिटी, त्याच्यामध्ये किर्चॉफ्स लॉ महत्त्वाचा आहे. विटस्टोन्स नेटवर्क, मीटर ब्रिज आणि पोटेन्शिओमीटर हे अतिशय महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. याला रिलेटेड एखादा प्रश्न येऊ शकतो. स्टेट अँड एक्सप्लेन किर्चॉफ्स लॉ ऑफ इलेक्ट्रिकल सर्किट, किंवा ऑब्टेन बॅलन्सिंग कंडिशन इन विटस्टोन्स नेटवर्क, किंवा एक्सप्लेन प्रिन्सिपल ऑफ पोटेन्शिओमीटर. अशा प्रकारचे प्रश्न करंट इलेक्ट्रिसिटीमधून येऊ शकतात. त्याच्यानंतर 14 चॅप्टर आहे मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. याच्यातले इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहेत तर एम्पियर्स लॉ अँड इट्स ॲप्लिकेशन, मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटर ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये MCG म्हणतो. त्याच्यानंतर सेन्सिटिव्हिटी अँड ॲक्युरेसी ऑफ MCG, सायक्लोट्रॉन महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. ह्याला रिलेटेड असे प्रश्न येऊ शकतात. उदाहरण एक्सप्लेन कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग ऑफ सायक्लोट्रॉन असा एखादा प्रश्न येऊ शकतो, किंवा स्टेट एम्पियर्स सर्किटल लॉ, ऑब्टेन अँड एक्सप्रेशन फॉर मॅग्नेटिक इंडक्शन अलॉंग द ॲक्सिस ऑफ टॉरॉइड, किंवा ऑब्टेन एक्सप्रेशन फॉर करंट सेन्सिटिव्हिटी ऑफ मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटर. अशा प्रकारचे प्रश्न या चॅप्टरमधून येऊ शकतात. त्याच्यानंतर 15वा टॉपिक आहे मॅग्नेटिझम. मॅग्नेटिझमला रिलेटेड कसे प्रश्न येऊ शकतात तर हे जे प्रश्न असतील ते शक्यतो मॅग्नेटिक डायपोल मोमेंट ऑफ रिव्हॉल्विंग इलेक्ट्रॉन याच्यातला एखादा प्रश्न येऊ शकतो, किंवा मॅग्नेटायझेशन अँड मॅग्नेटिक इंटेन्सिटी, किंवा डायमॅग्नेटिझम, पॅरामॅग्नेटिझम, फेरोमॅग्नेटिझम याला रिलेटेड प्रश्न येऊ शकतात. उदाहरण आपला दुसरा जो आहे मॅग्नेटिक डायपोल मोमेंट, त्याला रिलेटेड कसा प्रश्न येईल, शो दॅट ऑर्बिटल मॅग्नेटिक डायपोल मोमेंट ऑफ अ रिव्हॉल्विंग इलेक्ट्रॉन इज EV/R/2, किंवा मॅग्नेटायझेशनला रिलेटेड डिफाईन करायला सांगतील. डिफाईन मॅग्नेटायझेशन, स्टेट इट्स फॉर्म्युला अँड SI युनिट, किंवा डायमॅग्नेटिक पॅरामॅग्नेटिकमधला डिफरन्स लिहायला सांगतील, किंवा डिस्टिंग्विश बिटवीन फेरोमॅग्नेटिक अँड डायमॅग्नेटिक सबस्टन्स. अशा प्रकारचे प्रश्न ह्या चॅप्टरमधून येऊ शकतात. त्याच्यानंतर आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनमध्ये ट्रान्सफॉर्मर महत्त्वाचा टॉपिक आहे. त्याच्यानंतर लॉज ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन हा सुद्धा महत्त्वाचा टॉपिक आहे. प्रश्न कशा प्रकारचे येतील, स्टेट फॅरेडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन अँड लेन्स लॉ असा एखादा प्रश्न येऊ शकतो, किंवा प्रूव्ह थिओरेटिकली द रिलेशन बिटवीन EMF इंड्युस्ड अँड रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स इन अ कॉईल मुव्हिंग इन युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. ट्रान्सफॉर्मरला रिलेटेड स्टेट द प्रिन्सिपल ऑफ ट्रान्सफॉर्मर असं विचारतील, किंवा एक्सप्लेन इट्स कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग, डिराईव्ह अन एक्सप्रेशन फॉर रेशिओ ऑफ EMFs इन टर्म्स ऑफ नंबर ऑफ टर्न्स इन प्रायमरी अँड सेकंडरी कॉईल. तर हे महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. त्याच्यानंतर 17वा जो चॅप्टर आहे तो आहे इलेक्ट्रॉन्स अँड फोटॉन्स. व्हॉट इज फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, स्टेट अँड एक्सप्लेन इट्स कॅरेक्टरिस्टिक अशा प्रकारचा प्रश्न, किंवा व्हॉट इज इफेक्ट ऑफ इंटेन्सिटी ऑन स्टॉपिंग पोटेन्शियल.
डिस्क्राईब द कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग ऑफ फोटो इलेक्ट्रिक सेल. महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. त्याच्यानंतर 17.1.2 एक्सपेरिमेंटल स्टडी ऑफ फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न येऊ शकतात. उदाहरण फ्रिक्वेन्सीचा परिणाम काय होतो, त्याला रिलेटेड ग्राफ आहेत. जर इंटेन्सिटी बदलली तर स्टॉपिंग पोटेन्शियलवरती काय परिणाम होतो, हे अशा प्रकारचे प्रश्न या चॅप्टरमधून येतात. किंवा फोटो इलेक्ट्रिक सेलला रिलेटेड प्रश्न विचारतील. कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग ऑफ फोटो इलेक्ट्रिक सेल, त्याचे ॲप्लिकेशन्ससुद्धा आहेत, तर ते हा महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. त्याच्यानंतर 18वा जो चॅप्टर आहे तो आहे ॲटम्स, मॉलिक्युल्स अँड न्यूक्लिय. यामध्ये इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहेत तर रुदरफोर्ड मॉडेल ऑफ ॲटम किंवा हायड्रोजन स्पेक्ट्रम, रेडिओ ॲक्टिव्हिटी, डेव्हिसन अँड जर्मर एक्सपेरिमेंट, हे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. प्रश्न कसे येतील, स्टेट द लॉ ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह डिके, हेन्स डिराईव्ह द एक्सप्रेशन n = n0 e⁻ λt वेअर सिम्बॉल्स हॅव द युज्युअल मिनिंग, अशा प्रकारचा एखादा प्रश्न. किंवा ड्रॉ अ नीट लेबल डायग्राम फॉर डेव्हिसन अँड जर्मर एक्सपेरिमेंट फॉर डिफ्रॅक्शन ऑफ इलेक्ट्रॉन वेव्ह, अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो यामधून. त्याच्यानंतर सेकंड लास्ट चॅप्टर आहे सेमीकंडक्टर्स. यामध्ये PN जंक्शन डायोड्स किंवा इंट्रिन्सिक अँड एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर, पी टाईप सेमीकंडक्टर, एन टाईप सेमीकंडक्टर, रेक्टिफायर किंवा डायोड्स म्हणजे काय, किंवा LED त्याचे युजेस काय आहेत. उदाहरण 7 सेगमेंट डिस्प्ले हा एक यूज आहे. उदाहरण कॅल्क्युलेटरमध्ये 7 सेगमेंट डिस्प्ले असतो, तो ह्या LEDचा ॲप्लिकेशन आहे. किंवा ट्रान्झिस्टर ॲक्शन अँड इट्स कॅरेक्टरिस्टिक्स, ट्रान्झिस्टरचे ॲप्लिकेशन विचारू शकतात. उदाहरण ट्रान्झिस्टर ॲज अ स्विच एक्सप्लेन करा. लॉजिक गेट्सला रिलेटेड एखादा प्रश्नसुद्धा येऊ शकतो. ट्रूथ टेबल म्हणा किंवा त्याचा सिम्बॉल म्हणा किंवा दोन्ही विचारू शकतात. इम्पॉर्टंट टॉपिक कसे असतात, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स ह्या इम्पॉर्टंट टॉपिक्सवरती कसे विचारू शकतात, एक्सप्लेन द वर्किंग ऑफ PN जंक्शन डायोड इन फॉरवर्ड अँड रिव्हर्स बायस्ड मोड, अशा प्रकारचा एखादा प्रश्न. किंवा एक्सप्लेन द वर्किंग ऑफ ट्रान्झिस्टर ॲज अ स्विच विथ द हेल्प ऑफ नीट लेबल डायग्राम. एक्सप्लेन वर्किंग ऑफ हाफ वेव्ह रेक्टिफायर, हाफ वेव्ह रेक्टिफायरच्या ऐवजी फुल वेव्ह रेक्टिफायरसुद्धा विचारू शकतील. ठीक आहे, तर हे असे इम्पॉर्टंट टॉपिक्स आणि प्रश्न आहेत. 20वा चॅप्टर म्हणजे कम्युनिकेशन सिस्टम. याच्यामध्ये ब्लॉक डायग्राम किंवा वेव्ह प्रपोगेशनला रिलेटेड प्रश्न येतात. तर हे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. एलिमेंट्स ऑफ कम्युनिकेशन सिस्टम, प्रपोगेशन ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज इन ॲटमॉस्फिअर, हे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. प्रश्न कशा प्रकारचे येतील, एक्सप्लेन द टर्म्स ट्रान्समीटर अँड रिसिव्हर इन कम्युनिकेशन सिस्टम, किंवा ड्रॉ ब्लॉक डायग्राम ऑफ जनरलाइज कम्युनिकेशन सिस्टम, किंवा सिम्पल मॉड्युलेटर किंवा ट्रान्समीटर किंवा रिसिव्हर किंवा डिटेक्टर. कोणताही प्रश्न ब्लॉक डायग्रामला रिलेटेड येऊ शकतो. किंवा स्पेस वेव्ह प्रपोगेशन म्हणजे काय, स्काय वेव्ह प्रपोगेशन, ग्राउंड वेव्ह प्रपोगेशन, स्टेट इट्स 3 कंपोनेंट्स, अशा प्रकारचे प्रश्न कम्युनिकेशन सिस्टममधून येऊ शकतात. तर मित्रांनो, हे महत्त्वाचे टॉपिक्स होते, जे एकूण 20 चॅप्टर्स आहेत तुम्हाला फिजिक्समध्ये, त्यातले हे महत्त्वाचे सगळे प्रश्न होते. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. व्यवस्थित अभ्यास करा, सिस्टमॅटिक करा. महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते अगोदर करा, नंतर वेळ मिळेल तेव्हा उरलेले प्रश्न करा. आणि प्रॉब्लेम सॉल्व करताना शक्यतो सगळ्या चॅप्टर्समधले सॉल्व्ड एक्झाम्पल्स आधी ट्राय करून घ्या. प्रॉब्लेम्समध्ये किंवा न्यूमरिकल्समध्ये इम्पॉर्टंट न्यूमरिकल्स कोणते हे सांगणं कठीण आहे, पण जर तुम्ही सॉल्व्ड एक्झाम्पल केलेत तर तुम्हाला दुसरा कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला तो सोडवता येईल, जर तुम्हाला समजले असतील ते प्रॉब्लेम्स तर. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. पुढच्या वेळी आपण नवीन काहीतरी महत्त्वाचा टॉपिक घेऊन येऊ. तोपर्यंत काळजी घ्या, जास्त जागरण करू नका आणि व्यवस्थित अभ्यास करा.